मोगाच्या भावा आणि बहिणीनो, क्रिसमसाक घरात झगडी कित्याक जाता? मोगाच्या भावा बहिणीनो, ह्यो डिसेंबर महिनो म्हणजे घरात सगळी साफसफाई, घरातले रूम साफसफाई करूचे असता, किचन साफ करूचे असता, सगळे जाळे काढूचे असतात, फॅन साफ करूचो असता, खिडकी साफ करूचे असतात, परत सगळे खिडक्यांचे रॉड जे असतात, कर्टनचे रॉड साफ करूचे असतात, बाथरूम साफसफाई करूची असता, डेकोरेशन साफ करूचे असता, खूप कामं असतात. परत बेड साफ करूचे असता, कबड साफ करूचे असता. ह्यो घव असताना उंडगो फिरत असता घरात, तेका कितें नसता, डेकोरेशन करूचे असता. बिचारी बायल कितें करत असता, सगळी कामां ती करत असता. कुसवार करूचो असता, वडे भाजूचे असतात, करंजी कितें असता तुम्ही म्हणता करंजी भाजूचे असता, केक करूचे असता, खूप कितें करूचे असता. आणि घव तेका कितें नसता, तेका क्रिसमस म्हणजे दररोज एक पॅक झाली आणि खावय प्यायचे, उंडके फिरायची. क्रिसमस म्हणजे तुझे एन्जॉयमेंट. हेका लागून घरात झगडी जातात. आणि बायल बरोबर 25 तारखेक राती ती झगडी सुरू करतली बरोबर. हे सगळे पळत कामां करतली ती पूर्व महिना घरातली सगळी कामां करतली. आणि घाऊ उंडगो नुसतो दारू पिऊन नुसतं फिरत असतलो. बरोबर 25 तारखेक बायल बरोबर घरात झगडी करतील. मोगाच्या भाव बहिणीनो, यासाठी घावान आणि बायलेन एकमेकाक एकवटीने सगळे काम करूचे आणि त्या दिसा 25 तारखेक झगडी करूची नात. मोगाच्या भावा बहिणीनो, ह्या कित्याक सांगता, हे असे जाता. तुम्ही सावध राहात आणि अशी झगडी करू नका.